मम्मी काय गो? मी सहयोगिताकडे जाऊन येते हा. हा ये बेगीन या. होय होय. अगो ये काय काकी कशी आहात बरे आहात ना? वय असं तर ये बस. काकी शिवानी कर दिसणार नाही तर. शिवानी सांगतोय बरं आधी खाऊन तरी घे खा गो. खूप दिवसांनी इलंय खा. माझं थंड हटतंय तुका. काकी आज माका थंड वगैरे दिता काय नक्की विषय काय हा? काय माहित काय झाला नाही. शिवानी काही दिसणार नाही माका अजून भीती वाटता. शिवानी खरी तर दिसणार नाही म्हणजे भेटले असते ते का? शिवानी घर अगो तुझ्याकडे जाते म्हणून सांगल्यात नको शिवानी. असं सावकाश हो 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 माझ्याकडे जातलो होता विसरले तर खाली बघते ते का. नको हे बस येतात आता. 2 hours later. इलं होय हे गेलं. सांगले मग सहयोगिताकडे जाते म्हणा अशी काय हो, विसरलाय हा, काय? होय विसरले गो ये बस. घे पाणी घे. नाही इतके खाव आणि ही बॅग कोणाची? रुको जरा सबर करो. कोणची कोणतरी राहा. बोलाय मग तर गो सहयोगिता. हा तू हसतो जगा लागलो. सहयोगिता आहे गो. हाय ये जाऊ करताय तुमचा बरोबर काय का. खाई गेली जाऊ काय येत याची तू घराकडे ये गावतलय मा काय.